पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज जम्मू काश्मीर मधील दीड हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या चौऱ्याऐंशी प्रमुख विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन झालं या कार्यक्रमाला जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा उपस्थित आहेत पाहूया या कार्यक्रमाचं थेट प्रसारण टेक ऑफ करण्या पीछे छोडकर अब भारत स्थिर सरकार के नए दौर में प्रवेश कर चुका है इससे हमारा लोकतंत्र और मजबूत हुआ है और लोकतंत्र की मजबूती में जम्मू कश्मीर की आवाम की आप लोगों की बहुत बड़ी भूमिका रही है अटल जी ने जो इंसानियत जमहूरियत और कश्मीरियत का विजन दिया था उसे आज हम हकीकत में बदलते देख रहे हैं इस चुनाव में आपने जमहूरियत को जिताया है आपने पिछले 35-40 साल का रिकॉर्ड तोड़ा है ये दिखाता है यहाँ का नौजवान जमहूरियत को लेकर कितने भरोसे से भरा हुआ है और मैं आज इन कार्यक्रमों में तो आया हूँ लेकिन मेरा मन करता था कि मैं कश्मीर की वादियों में जाके फिर से एक बार मेरे कश्मीर के भाई बहनों को रूबरू जाके धन्यवाद करूं उन्होंने इस चुनाव में जो बढ़ चढ़ करके हिस्सा लिया है जमुरियत का झंडा ऊंचा किया है इसलिए मैं आपका धन्यवाद करने के लिए आया कोणत्याही लोकशाही व्यवस्थेत तिसऱ्यांदा एकच सरकार निवडून येणं जागतिक राजकारणावर मोठा प्रभाव पाडणारी घटना आहे यामुळे देशाकडे बघण्याचा जगाचा दृष्टिकोन बदलतो असं पंतप्रधान म्हणाले गेल्या काही वर्षात भारतीय समाजाच्या आशा आकांक्षा खूप वाढल्या आहेत अपेक्षा वाढल्या आहेत अशा समाजाने आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पुन्हा त्याच सरकारची निवड करणं आमच्यावर दाखवलेला मोठा विश्वास आहे असं पंतप्रधान म्हणाले दोन दिवसांच्या जम्मू काश्मीरच्या दौऱ्यासाठी पंतप्रधानांचं आज श्रीनगर इथे आगमन झालं पारंपरिक पद्धतीने पंतप्रधानांचं यावेळी भव्य स्वागत करण्यात आलं त्यानंतर त्यांनी श्रीनगरमधल्या एका प्रदर्शनाची पाहणी केली एक हजार आठशे कोटी रुपये किमतीच्या कृषी आणि संलग्न क्षेत्रातील स्पर्धात्मकता सुधारणा प्रकल्पांचंही त्यांच्या हस्ते उदाहरण झालं उद्घाटन झालं